आधीच्या व्हिडिओमध्ये साडीपासून एक खूप छान साडी ऑर्गनायझेशन बनवले होते। आहे आणि मधला जो कपडा आहे त्यावर अस्तर सरळ ठेवून चारी बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत। लोडच्या दोन्ही बाहेरच्या साईडला दोरी घालण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कपडा थोडासा फोल्ड करून टिप मारली आहे। यामध्ये आपण नॉड किंवा रिबिन काही घालून कवर फिट करू शकतो। अस्तर आणि साडीचा कपडा दोन्ही शिवून झाले आहे। आता एक लांब पट्टी कट करायची आहे। ही पट्टी 4 ते 5 इंचाची कट करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही हवी तेवढी लांबीची पट्टी कट करू शकता। ह्या पट्टीचा उपयोग आपण फ्रिल लावण्यासाठी करणार आहे। हे फ्रिल जी लोडचा मधला पट्टा आपण कट केला होता त्या लोडच्या मधल्या पट्ट्याला दोन्ही साईडनी फ्रिल लावायचे आहे। व्हिडिओमध्ये बघितल्यावर तुम्हाला कळेलच। लोडचा जो मधला भाग किंवा मधली पट्टी आहे त्या मधल्या पट्टीच्या दोन्ही साईडला हे फ्रिल लावायचे आहे। फ्रिल कमी किंवा जास्त अंतरावर तुम्ही लावू शकता। जशी तुमच्याकडे पट्टी अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही ही फ्रिल लावू शकता, कमी अंतरावर किंवा जास्त अंतरावर। दोन्ही साईडला फ्रिल लावते आणि मग तुम्हाला दाखवते की हे फ्रिल कसे दिसते। दोन्ही साईडला फ्रिल लावून झाले आहे। तुम्ही बघू शकता की ही फ्रिल खूप छान दिसत आहे। आता फ्रिल लावून झाल्यावर जे दोन्ही साईडचे कपडे आपण कट केले होते ते दोन्ही साईडच्या पट्ट्या त्या फ्रिलवर ठेवून त्या दोन्ही पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत। ह्या पट्ट्या शिवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की फायनल लुक याचा कसा दिसतो। आता फ्रिल लावून झाली आहे आणि ह्या तिन्ही पट्ट्या जॉईंटही करून झाल्या आहेत। आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही पट्टी किंवा हा चौकोन दुमडून एक टीप देऊन घ्यायची आहे म्हणजे आपला कवर तयार होईल। आता आपला हा डिझायनर लोडचा कवर तयार आहे आणि दोन्ही साईडला दोरी घालून पिनच्या साहाय्याने दोरी घालून हा कवर फिक्स केला आहे।
अस्तर जॉईंट करताना दोरी घालण्यासाठी आपण जी फोल्डिंगवाली साईड शिवली होती ती साईड तिन्ही पट्ट्या जॉईंट करताना लोडच्या बाहेरच्या साईडलाच ठेवायची आहे. मगाशी मी हे सांगायचे विसरले होते. आणि फ्रिल लावतानाही जी कट केलेली बाजू असते ती जर तुमची सिक्युअर नसेल किंवा पिको वगैरे केलेली नसेल तर त्याला दोनदा फोल्ड करून एक टिप मारून घ्यायची आहे. एका साईडला ही टिप मारून घ्यायची आहे आणि दुसरी साईड तर शिवण्यामध्ये जातेच. इथे तुम्हाला हवा असलेला कपडा किंवा कलर चूज करून असा कव्हर शिवू शकता. अशा पद्धतीने आपला हा डिझायनर लोड कव्हर तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.